छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, साईडच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करीन तर तुम्हाला सगळ्यात आधी नोटिफिकेशन मिळेल। नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कुक विथ सुष्मितामध्ये तुमचं खूप खूप स्वागत। आजची आपली रेसिपी आहे 7 काप्याचे घावन। चला तर पाहूया पारंपरिक पद्धतीने 7 काप्याचे गोडाचे घावन कसे बनवायचे ते। घावन बनवण्यासाठी आपल्याला इथे 2 वाटी तांदूळ घ्यायचे आहेत। हे 2 वाटी तांदूळ आपण आपल्या आंबोळीच्या पिठाला वापरतो ते घेतले तरीही चालतील किंवा नेहमीच्या वापरातले आपण तांदूळ वापरले तरी चालतील। हे तांदूळ आपल्याला एका टोपामध्ये काढून घ्यायचे आहेत। त्यानंतर ह्यामध्ये 2 ते 3 कप पाणी ॲड करून व्यवस्थित हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत। 2 ते 3 वेळा हे व्यवस्थित असे मिक्स करून धुवून घ्यायचे आहेत। आपले 2 ते 3 वेळा स्वच्छ असे तांदूळ धुवून झाले आहेत। आता आपण हे तांदूळ भिजवण्याकरता त्याच्यामध्ये साधारण 3 ग्लास पाणी ॲड करून हे आपल्याला 4 तासासाठी भिजत ठेवायचे आहेत। पाहूया जे आपण घावन बनवणार आहोत त्यामध्ये जे सारण भरणार आहोत त्याचे साहित्य। इथे मी ओला नारळाचा वापर केला। एक ओला नारळ किसून घ्यायचा आहे आपल्याला आणि इथे अर्धी वाटी गूळ घ्यायचा आहे। नंतर मी ह्या वाटीमध्ये एक पाव चमचा वेलची पूड घेतली आहे। पाव चमचा वेलची पूड घेऊन झाल्यानंतर त्याच प्रमाणात पाव चमचा जायफळ पूड घ्यायची आहे आणि ही व्यवस्थित आपल्याला मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये 1 चमचा तूप घ्यायचं आहे। हे तूप आपल्याला जे सारण आहे ते करण्यासाठी लागणार आहे। आपल्याला गॅसवर एक पातेला घ्यायचा आहे। तुम्ही कढई वापरू शकता, मी कढईचा वापर केला आहे इथे। त्यामध्ये आपल्याला 1 चमचा जे तूप घेतलं होतं ते ॲड करायचं आहे। तूप व्यवस्थित आपल्याला मेल्ट होऊ द्यायचं आहे। हे तूप वितळून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये खोबरं जे आपण किसून घेतलं होतं ते ॲड करायचं आहे। हे खोबरं आपल्याला व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने परतून घ्यायचं आहे। ह्याच्यातलं थोडं मॉइश्चर जे आहे ते कमी होईपर्यंत हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। साधारण 2 ते 3 मिनटं आपल्याला हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे। हे जे आपण खोबरं घेतलं आहे ते व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने आपल्याला सतत मिक्स करत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून हे खोबरं आपलं तळाला लागणार नाही, करपणार नाही। तर यामध्ये आपण अर्धी वाटी जे गूळ घेतलं होतं ते टाकणार आहोत। हे अर्धी वाटी गूळ म्हणजे आपण गुळाची जी ढेप असते तिला व्यवस्थित चाकूच्या साहाय्याने कटिंग करून घ्यायचं आहे आणि मग ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे। ॲड करून झाल्यानंतर असं चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं कुस्करून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याचं बारीक होईल आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे। हे आपल्याला गूळ जोपर्यंत पाक ह्याचा गोळाचा होत नाही तोपर्यंत हे आपल्याला गॅसवर मंद आचेवर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। हे बघा, असं ह्या पद्धतीने आपल्याला असा चमचा चालवून व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे। इथे आपलं अर्ध गूळ वितळलं आहे, त्याचा व्यवस्थित असा पाक बनला आहे। तुम्ही पाहू शकता किती छान असं व्यवस्थित वितळलं आहे गूळ। असं पुन्हा एकदा व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे। आता गुळाचं जे पाणी असतं ते व्यवस्थित सुकत नाही तोपर्यंत आपल्याला हा पाक व्यवस्थित परतत राहायचा आहे। आपलं सारण तयार आहे। आता ह्याच्यामध्ये आपण जी जायफळ आणि वेलचीची पूड घेतली होती ती घालणार आहोत आणि हे व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत। जायफळ आणि वेलचीची पूड आपल्याला लास्टला घालायची आहे, जेणेकरून ह्याचा सुगंध आपल्याला व्यवस्थित ह्याच्यामध्ये टिकून राहतो। अशा पद्धतीने आपलं सारण जे आहे ते रेडी आहे। आता आपण घावनचं पीठ बनवणार आहोत। आता आपण जे 4 तास आधी तांदूळ भिजत घातले होते ते एका मिक्सरच्या भांड्यात घेऊन ते वाटून त्याचं एक पीठ बनवणार आहोत। अशा पद्धतीने व्यवस्थित तांदूळ गाळून ते मिक्सरच्या भांड्यात आपल्याला घालायचे आहेत। आपले सगळे तांदूळ ह्यामध्ये घालून झाले आहेत। आता ह्याच्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी ॲड करून हे व्यवस्थित मिक्सरला लावून घेऊ। तांदूळ ज्यात मिक्सरला लावून झालेले आहेत, आपलं पीठ तयार आहे। आता आपण हे एका टोपात काढून घेऊ। हे टोपात काढून झाल्यानंतर यामध्ये आपण 1 ग्लास पाणी ॲड करणार आहोत। आपल्याला ह्यामध्ये
1 ग्लास पाणी टाकायचे आहे। हे पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतले, जेणेकरून ह्यातलं जे उरलेले पीठ होते ते व्यवस्थित आपल्याला मिळेल। जे मिक्सरच्या भांड्यातलं पाणी 1 ग्लास घेतलं होतं ते ह्याच्यामध्ये ॲड करून व्यवस्थित एका कपाच्या साहाय्याने किंवा पेलाच्या साहाय्याने व्यवस्थित ढवळून घेऊ। घावणसाठी आपल्याला पीठ जे आहे ते पातळ लागतं, तर आपण हे बघणार आहोत आपलं हे पीठ पातळ आहे की जाड आहे। आपल्याला जर हे पीठ जाड वाटत असेल तर आपण पुन्हा ह्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत। हे ॲड करता करता आपल्याला हे व्यवस्थित पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आहे। साधारण ह्या पिठामध्ये आपण 2 ग्लास पाणी टाकलं होतं आणि हे पाणी टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। मिक्सरला लावताना आपण 1 ग्लास पाणी टाकलं होतं आणि हे जेव्हा आपण मिक्सरमधून वाटून घेतलं हे पीठ, त्याच्यानंतर साधारण 2 ते 2.5 ग्लास आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून व्यवस्थित ढवळून घ्यायचं। आता ह्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घालणार आहोत। मीठ घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे। घावणचं पीठ जे आहे ते रेडी आहे। आपण गॅसवर एक पॅन ठेवू। इथे मी भिड्याचा तवा घेतला आहे, तुम्ही निर्लेपचा तवाही वापरू शकता। आता इथे आपल्याला एक कांदा घ्यायचा आहे आणि कांद्याचं जे पुढचं तोंड असतं तिथून आपल्याला हा कांदा कटिंग करून घ्यायचा आहे। मागच्या साईडला आपल्याला जास्त कांदा ठेवायचा आहे। अशा प्रकारे हा कांदा कट करून झाल्यानंतर ही सुरी जी आहे ती या कांद्यामध्ये मागून अशी थोडीशी खुपसायची आहे। याचा वापर आपण तव्याला स्टार्टिंगला जे तेल लावतो त्यासाठी आपण करणार आहोत। हे मी एका वाटीत तेल घेतलं आहे। या तेलामध्ये या कांद्याला बुडवायचं आहे आपल्याला आणि हा कांदा आपल्याला तव्याला चारही बाजूनी व्यवस्थित असा पसरवून लावायचा आहे। हे तेल घावण करताना आपल्याला गॅसला मीडियम फ्लेमवर ठेवायचे आहे। पिठाला मिक्स करून झाल्यानंतर आता हे पेल्याच्या साहाय्याने आपल्याला हे तव्यावर ओतायचे आहे आणि व्यवस्थित चारही बाजूनी पसरून त्यावर झाकण लावून एक मिनिट ठेवायचे आहे। झाकण काढून पाहणार आहोत आपलं हे घावण जे आहे तयार आहे। त्यामध्ये आपण जे सारण तयार केलं होतं ते घावणच्या अर्ध्या बाजूस घालून घेऊ। चमच्याच्या साहाय्याने असं हे थोडं थोडं करून आपल्याला हे सारण घालायचं आहे आणि घावणचा जो अर्धा भाग असतो तो रिकामीच ठेवायचा आहे, फक्त अर्ध्या भागाला हे सारण घालायचं आहे। आता घावणचा जो उरलेला भाग होता त्याला चमच्याच्या साहाय्याने उचलून आपण सारण जे भरलं होतं त्या भागावर टाकणार आहोत। आता पुन्हा एकदा जो राहिलेला भाग आहे तव्याचा त्यावर पुन्हा एकदा तेल असं लावून त्यावर पुन्हा एकदा पेल्याच्या साहाय्याने आपण ते पीठ तव्यावर घालणार आहोत व ते पुन्हा असं व्यवस्थित पसरवून घेणार आहोत व झाकण ठेवून आपण घावण होऊ द्यायची वाट बघायची। आता आपलं घावण जे आहे पुन्हा एकदा झालेलं आहे, त्यामध्ये हे पुन्हा सारण त्या साईडला भरायचे आहे। अशा पद्धतीने आपल्याला अर्ध्या भागामध्ये सारण भरायचे आहे। सुरुवातीच्या घावणवर आपण उजव्या बाजूला सारण भरलं होतं, तर आता दुसऱ्या घावणवर आपण डाव्या बाजूला सारण भरायचं आहे। असं सारण भरून झाल्यानंतर पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्याने उजवीकडील जो भाग आहे तो आपल्या सारणवर आपल्याला तसाच ठेवायचा आहे। चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे आपल्याला ठेवायचा आहे। आता पुन्हा एकदा तव्याचा जो भाग दिसतोय त्याला आपण पुन्हा एकदा तेल लावून घ्यायचं आहे। तेल लावून झाल्यानंतर पुन्हा आपण पेल्याच्या साहाय्याने आपलं पीठ ओतून पुन्हा चारही बाजूने आपल्याला ते पसरवायचं आहे। झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवून आपलं घावण होऊ द्यायचं आहे। घावण आपल्या इथे पुन्हा एकदा रेडी आहे। आता आपल्याला ह्याच्या उजव्या बाजूला पुन्हा एकदा आपण असं हे सारण चमच्याच्या साहाय्याने घालणार आहोत। सारण टाकून झाल्यावर आता पुन्हा एकदा आपल्याला चमच्याच्या साहाय्याने असं उचलून या सारणच्या भागावर आपल्याला असं टाकायचं आहे। आता आपला हा पुन्हा एकदा तव्याचा भाग आपल्याला दिसत आहे, त्याच्यावर पुन्हा एकदा असं तेल लावून घेऊन पेल्याच्या साहाय्याने पुन्हा एकदा आपल्याला हे पीठ असं पॅनवर ओतायचं आहे आणि हे चारही बाजूनी पुन्हा पसरवायचं आहे। पसरवून झाल्यानंतर झाकून ठेवून घावण होऊ द्यायचं आहे। घावण झाल्यानंतर पुन्हा घावणच्या डाव्या बाजूला आपल्याला ते सारण भरायचं आहे। अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने हे सारण घालायचं आहे। भरून झाल्यानंतर घावणच्या उजव्या बाजूने चमच्याच्या साहाय्याने आपल्याला उचलून त्या सारणच्या भागावर पुन्हा एकदा टाकायचं आहे।
अशा प्रकारे 7 काप्याचं घावण आपलं तयार आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे घावण करून पहा आणि कमेंटने मला कळवा तुमचं 7 काप्याचं घावण कसं झालं आहे ते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अजून छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.